आणि आपण श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी साष्टांग दंडवत करूया आणि त्यांचे आशीर्वाद घेऊया. खूप सुंदर अशी ही मूर्ती आहे राधाकृष्णांची. श्रीकृष्णांच्या या मूर्तीला साष्टांग दंडवत करूया श्रीकृष्णांना आणि त्यांचे आशीर्वाद घेऊया. श्री श्रीला प्रभुपाद यांनाही साष्टांग दंडवत आणि श्री नामनिष्ठ प्रभूजीचे मंदिराचे अध्यक्ष आहेत त्यांनाही माझा साष्टांग दंडवत आणि या इस्कॉनच्या पूर्ण टीमला माझा सादर प्रणाम. आणि आपण आपल्या अध्ययन वर्गाला सुरुवात करतो आहोत. आज 6वा अध्याय आहे. या अध्ययनाच्या प्रवासामध्ये आपण आज 6व्या अध्यायावर आहोत, जो कर्मयोगाचा शेवटचा टप्पा आहे. किंवा आपण जो कर्मयोग, मग दुसऱ्या अध्यायामध्ये आपण सुरुवात करताना जो पहिला अध्याय आपण बघितला की विषण्ण झालेला आहे अर्जुन, आणि पहिल्या अध्यायामध्ये भगवंताने सगळं ऐकून घेतलेलं आहे अर्जुनाचं. कुठल्याही प्रकारचा म्हणजे भगवंत काहीही बोलत नाहीत पहिल्या अध्यायामध्ये, आणि दुसऱ्या अध्यायापासून भगवंतांनी सगळं ऐकून घेतलंय. अर्जुनाची जी काही परिस्थिती, जी काही स्थिती झालेली आहे ती पूर्णपणे ऐकून घेऊन मग त्याला उपदेश करायला सुरुवात केलेली आहे. आणि मग ज्या दुसऱ्या अध्यायामध्ये आपण ज्ञानयोग बघितला, कर्मयोग बघितला, सांख्ययोग, की जिथे देह आणि आत्मा याची आपण संलग्नता बघितली, की तू देह नाही तू आत्मा आहेस. हे भगवंतांनी ज्या प्रकारे अर्जुनाला समजावून सांगितलेलं की कशासाठी तू एवढी कोणासाठी करुणा आणतोयस. हा देह आहे, हा पंचतत्वांनी बदलेला देह विलीन होणार आहे. आणि म्हणून हे वस्त्राप्रमाणे आहे. हे वस्त्र आत्मा एक वस्त्र धारण करतोय, तो नंतर दुसरं वस्त्र धारण करणार आहे. हे जीर्ण झालेलं वस्त्र टाकून दुसरं वस्त्र धारण करणार आहे. पण हा आत्मा अविनाशी आहे आणि हा आत्मा परमात्म्याचा अंश आहे. खूप सुंदर पुढे अशी मला नेहमी ती आकृती आठवते आणि मला म्हणजे ती आपण पुढे बघणारच आहोत. त्या 13व्या अध्यायामध्ये कठोपनिषदामध्ये खूप सुंदर अशी आकृती आहे ती, की आत्मा आणि परमात्म्याची इतकी सुंदर संलग्नता आणि इतकी की काय अप्रोच आहे. आणि परमात्मा बघतोय, सगळं निरीक्षण करतोय, पण तो आत्मा अजूनही देहधारी भावनेमध्येच आहे. सगळं स्वतः काय खायचंय, काय हवंय, कुठल्या मला ही गोष्ट कमी पडते, मला ती गोष्ट कमी पडते. मग आहात भौतिक जगामध्ये, सगळं मान्य आहे, भौतिक सगळ्या सुखांचा उपभोग घेता आहात, पण तिथे कृष्ण मिसिंग आहे. आणि म्हणूनच मग आजच्या अध्यायातही आपल्याला तेच जाणायचंय, जो ध्यान योग, जो आत्मसंयम योग माताजींनी सांगितलं, की मग त्याला आत्मसंयम योग का म्हटलंय, कारण कुठेतरी संयम करण्यासाठी मग त्या ध्यान योगाला आपण बघणार आहोत. मग तो किती शक्य आहे आणि आत्ताच्या या युगामध्ये किती शक्य आहे, आणि मग आत्ताचा यज्ञ काय आहे, जो यज्ञही आपण आज सखोलपणे जाणून घेणार आहोत. आणि म्हणूनच मग ज्या 5व्या अध्यायामध्ये आपण बघितलं की कर्म संन्यास नाही. मग प्रभुपाद म्हणते, अहो काय संन्यास करणार तुम्ही, जे तुमचं नाही ते तुम्ही काय संन्यास करणार आहे त्याचा, जे भगवंताचंच आहे सगळं. मग जे काही भगवंतांच्या उपदेशाचं प्रसार करण्यासाठी, कृष्ण भावना प्रसारित करण्यासाठी ज्या गोष्टी वापरल्या जातात त्या मी कृष्णासाठीच वापरतोय. हो, मी काही वेगळं नाही करत आहे, मी कृष्णासाठी वापरतोय. त्यामुळे मी न करून आणि मग जे फलगू वैराग्य आपण बघितलं, ते फलगू वैराग्याने सुरुवात करणार आहे, की मग नुसतं त्याग करून मी काय मोठं त्याच्यातनं हे करतोय, की मी भौतिक जगातून सगळ्या गोष्टींचा त्याग केलेला आहे, पण त्याग करून इथेच भावना थांबत नाही. हो, मग ती आत्मसाक्षात्कारी भावना, म्हणजे भगवंताला जाणण्याची भावना, तिथे कृष्ण अजूनही मिसिंग आहे, कारण तिथे कृतज्ञता नाहीये. जे काही कर्म करताय मग ते कर्म नका टाळू, कर्म न टाळता ते कर्म करायचंय, पण कर्म कृष्ण भावना भावित करायचंय. म्हणून कर्म संन्यासापेक्षा कर्मयोग, जो योग भगवंतांशी जोडला जातोय तो कर्मयोग. मग तो कर्मकांड नाही, तो सकाम कर्म नाही, तो निष्काम कर्म. मग जे कर्म विकर्म आणि अकर्म, ते अकर्म म्हणजे निष्काम कर्म, जिथे कर्म भगवंतांशी जोडलं जातंय. म्हणून संन्यास टाळा. त्या संन्यासाला नुसतं ते फलगू वैराग्य, त्या नदीचे उदाहरण दिलं की मग फक्त वरवर वाटतंय, पण खोल गेल्यानंतर मग तिथे अशी अशी त्याची कथा आहे, जी मी काल पुन्हा एकदा कन्फर्म केलं, की मग जे कुठेतरी फलगू अशी नावाची जी गयामध्ये नदी आहे बिहार राज्यात, की त्यामध्ये मग ती वरच्या वरती तुम्हाला काही दिसत नाही, पण आतमध्ये खणल्यानंतर ती पाण्याचा प्रवाह दिसायला लागतो. अशी ती नदी कुठेतरी फसवणारी आहे. आणि म्हणून असं हे फसवं वैराग्य, की जिथे कुठेतरी घसरण्याची भीती असते पुन्हा,
जो जो संन्यासी जो फक्त मग त्याला संन्यासी नाही म्हणता येणार, कारण त्यांनी पूर्णपणे मनाचा संन्यास जरी त्यांनी पूर्ण घेतलेला नाहीये आणि त्यांनी कुठेतरी त्या मनाच्या भावना मग फक्त त्याग केलेला आहे त्या गोष्टींचा. पण तो त्याग नुसता त्याग करूनच थांबणं नाही योग्य. तर तो त्याग भावनेने नाही, तर ते कर्म जे करतो आहोत ते फळं भगवंतांना अर्पण करतोय. कर्म करा, पण ती कृतज्ञता असू दे. जे काही आहे ते माझं नाहीये. मी भगवंतांचं म्हणून करतोय. ज्या युधिष्ठिर महाराजांना आपण बघितलं, की जे नारद मुनींकडून मार्गदर्शन घेतायत, की हे राज्य माझं मी नाही करणार आहे. मी याच्यावरती बसतोय, पण मला हे कृष्णाचं म्हणून राज्य करायचंय. हे भगवंतांचं राज्य मला करायचंय. मला मार्गदर्शन करा. मग इतके इतके मोठे युधिष्ठिर महाराज जे धर्मराज म्हणून जाणले जायचे. मग तेही नारदांसमोर नतमस्तक झालेत आणि त्यांनी मार्गदर्शन घेतलेलं आहे. मग आपण आपण कोण हो? आपण याच्यासमोर किडामुंगी सगळ्या गोष्टी. म्हणजे जसं आपण म्हणतो ना, की काल मी परवा सांगताना, की मग किती किती आपण खूप बेसिक गोष्टीत आहोत आपण, की ज्या गोष्टी आपण आत्ता टाळणं तर काय हो, त्याग करणं हे खूप पुढची गोष्ट आहे. मग ते भगवंतांना अर्पण करणं म्हणूनच मग ते जे टप्पे मी सांगितले, की कुठेतरी आपण त्या श्रद्धावान टप्प्यावरती आपण आहोत. मग ती श्रद्धा ही मनामध्ये कन्फर्म आहे की नाही, का अजूनही कुठेतरी डोलायमान स्थिती होतीये, मग तीही जाणायची आपल्याला पुढे जाऊन. की ज्या निष्कर्षाला तुम्ही आलायत, मग तो डिसिजन घेताना जसं मी म्हटलं, की दुसऱ्या अध्यायामध्ये कुठेतरी अजूनही डळमळीत आहे. मग ते डळमळीत असेल तर नाही हो पुढे जाऊ शकणार. ते पुढे कधी जाईल? जर ती श्रद्धा मनात आहे. आणि मग ती श्रद्धा, मनातली श्रद्धा, मग साधू संग, मग भजन क्रिया, की जे जे सगळ्या या संघामध्ये मग जेव्हा आपण एकमेकांच्या असोसिएशनमध्ये, एकमेकांच्या त्या भक्तांच्या संगतीमधून इस्कॉनचं महत्व यासाठीच आहे हो जास्त. इस्कॉन वेगळं कशासाठी आहे? कारण जे काही इंटरनॅशनल सोसायटी फॉर कृष्णा कॉन्शियसनेस, मग ही जी आंतरराष्ट्रीय कृष्ण भावना भावित, की मग जे कृष्ण भावना भावित आहेत, ते सर्व तिथे एकत्र येतात. मग ते भक्त एकत्र येतात. त्या भक्तांचा एकमेकांना सहवास आहे. आणि मग तो सहवासच कुठेतरी त्या गोष्टीला, त्या भक्तीला कुठेतरी आध्यात्मिक पुढच्या मार्गावरती नेतोय. मग ती अनर्थ निवृत्ती शक्य आहे. मग ते त्याग भावना, कारण कुठेतरी मग ज्या गोष्टींपासून, की मग साधं टीव्ही बघणं सोडणं हो, साध्या-साध्या गोष्टी आहेत, की आपण या भौतिक जगामध्ये आहोत. आपल्याला ती एंटरटेनमेंट पाहिजे. आपल्याला ते मग वेळ कसा घालवणार? पण का? अनेक गोष्टी आहेत हो. मग तेवढंच, की खरंच त्याच्यातनं काय मिळतंय? कुठला आनंद मिळतोय? जो क्षणभंगूर आहे का कसा आहे? याचं नीट जाणून मग भौतिक सुखांचा काहीच उपभोग घ्यायचा नाही असं नाहीये त्याचा अर्थ. परंतु कुठेतरी आपली कर्तव्य करताना ती जी कृतज्ञता आहे, ती कृतज्ञता व्यक्त करणं. मग भगवंत सांगतातच आहेत, की तुम्हाला कर्म करायचंय, तुमची कर्तव्य करायची आहेत, पण ते कर्तव्य, ती गोष्ट तू कृष्ण भावनेने कर. म्हणून जो संन्यासी ज्याने मनाची पण कुठेतरी मनाचा संन्यास मिळवलेला आहे आणि जो भगवंतांच्या भावनेमध्ये कर्म करतो आहे, तो पूर्णपणे कृष्ण भावना भावित कर्म करणारी भक्त आहे. मग त्या भक्तीचा मार्ग आपण बघितलाय. मग कशाप्रकारे आपण या 6व्या अध्यायात आज जाणणार आहोत. मग 1, 2, 3, 4, 5 अशापर्यंत आपण कर्मयोग बघितलेला आहे. ज्या कर्म संन्यासापेक्षा कर्मयोग कसा श्रेष्ठ आहे आणि मग ते निष्काम कर्म कसं श्रेष्ठ आहे. परवाच्याही अध्यायात आपण बघितलं तद्विधी प्रणिपातेन, तसं कालच्या अध्यायामध्ये आपण किती ज्ञानेंद्रिय आपली, मग ती जी इतकी इतकी स्ट्रॉंग ज्ञानेंद्रिय आपली आहेत, जसं मी प्राण्यांचं उदाहरण दिलं. कारण मग ज्या हरिदास ठाकूरांना आपण बघितलं, की त्या वेश्येच्या संगतीमध्ये मग त्या वेश्येशी बोलतात, वेश्येला त्याचं त्यांचं त्या वेश्येचं मनपरिवर्तन होतं, परंतु हरिदास ठाकूरांवर त्याचा कुठलाही प्रभाव नसतो, कारण तो भावभक्तीच्या टप्प्यावर गेलेला भक्त, शुद्ध भक्त असतो. आणि म्हणूनच या सगळ्या गोष्टींचा कुठलाही प्रभाव त्यांच्यावरती पडत नाही. तर उलटं त्याच व्यक्ती साधू संग लवमात्रे, म्हणून थोड्याशा त्यांच्या या संगतीमुळे सुद्धा आपण सुद्धा जाणतो बघा, की किती म्हणजे एखादी महात्मा व्यक्ती असेल आणि खरोखर ती एक शुद्ध भक्त, आणि एखादी आपण जेव्हा आध्यात्मिक दृष्ट्या उच्च पातळीवरच्या व्यक्तीला भेटतो, तेव्हा ते तेज आणि त्या व्यक्तीच्या नुसतं ऑरा ज्याला आपण म्हणतो, त्या व्यक्तीच्या नुसत्या सहवासात असताना सुद्धा आपल्याला किती वेव्हज वेगळ्या, किती एक प्रकारची वेगळ्या वाइब्स मिळतात. आणि हे प्रत्यक्ष आपण पण अनुभवू शकतो, की ज्या ज्या वेळेला त्या आध्यात्मिक दृष्टीने, आणि जेव्हा आपण म्हणतो, की जो
योगी महात्मा किंवा ज्या व्यक्तीला तुम्ही त्या स्थानावरती बसवत असाल, तेव्हा त्या व्यक्तीचा ऑरा, त्या व्यक्तीचं सगळं जे इतका तो संपर्क इतकं निर्मळ असतं ते आणि इतकं सात्विकता भरून राहिलेली असते त्याच्यामध्ये. म्हणजे मला खरंच हे जाणवतं जेव्हा नामनिष्ठ प्रभूजी मुंबईमध्ये आले होते आणि भगवंतांच्या ज्यांचा मी उल्लेख रोज करते, ते अध्यक्ष तर ते मुंबईमध्ये आले होते आणि मला भगवंतांच्या कृपेने त्यांची सेवा करण्याची संधी मिळाली आणि ते प्रत्येकाच्या म्हणजे भक्तांच्या घरी राहिले वेगवेगळ्या. तर जवळच एक भक्त राहतात त्यांच्या घरी. ते माझ्या घरापासून जवळ असल्यामुळे मी पण ते सेवा करू शकले आणि त्यांच्यासाठी काही पदार्थ बनवून नेऊ शकले आणि जेव्हा आम्ही त्यांना भेटलो तेव्हा अक्षरशः म्हणजे इतकं तेज आणि ज्या बोलण्यातनं इतकं त्यांचं ते ज्ञान आणि अगदी डाउन टू अर्थ आपण म्हणतात, इतकं म्हणजे सात्विक ते व्यक्तिमत्व असतं, की त्या व्यक्तिमत्वाच्या सहवासामध्ये आपल्याला तो जाणवतं, की किती आपल्याला पॉझिटिव्ह वेव्हज आणि किती आपल्याला अ, ती स्पंदनं जाणवू शकतात. ते ते वातावरणच बदलतं. इतकं प्रसन्न आणि इतकं निर्मळ आणि वेगळंच. तसं आपण बऱ्याचदा तसं देवळात जातो जेव्हा आपण, अनेक वेळेला कितीतरी जसं आपण पुढच्या अध्यायांमध्ये आता जाणणार आहोत. तर असं हे म्हणजे कुठेतरी भक्तांचा जो सहवास त्याच्यावरनं मी आधी सांगत होते. म्हणून हा सहवास किती आणि मग ते अनर्थ निवृत्ती आणि मग भगवंतांची रुची, निष्ठा आणि मग भगवंतांच्या प्रती आसक्ती, मग ती भावभक्ती आणि प्रेमभक्ती असे 9 टप्पे. मग शेवटी टप्प्यानी हो. डायरेक्ट तुम्ही असं काहीतरी जादूची कांडी फिरवली आणि मी आता भक्त झालो, देवाचा झालो. मी आता भक्ती करणार फक्त. मग मी दुसरं काही करणार नाही. भगवंतांच्या भक्तीमध्ये फक्त मला तेवढंच आता करायचं नाही. असं कुठेच सांगितलं नाही. तुम्ही तुमची सगळी दिनचर्या करा. सगळी तुमची कर्म करा, तुमची कर्तव्य करा. मग 24 तास नामस्मरण तोंडाने केलं तर वाह! म्हणजे चांगलंच आहे. परंतु असं कुठे लिहिलं नाही 5-6 तास तुम्ही अगदी देवळात बसून देवाच्या समोर बसूनच ते नामस्मरण नाही. प्रत्येकाला आपल्या कमिटमेंट्स आहेत. आपल्या प्रपंचामध्ये ज्या काही कमिटमेंट्स आणि ज्या काही कर्तव्य पार पाडायची ती करून तुम्ही ते करू शकता. पण करू नक्की शकता तेच आपल्याला आज जाणायचंय. ज्या मनाला संयमित करणं. जे 2-3 प्रश्न मला याच्या आधी पण आले होते त्याची उत्तरं आज मिळतील. म्हणून या अष्टांग योगाला आपण आज जाणणार आहोत. या अष्टांग योगाचे टप्पे काय आहेत? मग अष्टांग योग या युगामध्ये करणं शक्य आहे का? मग ते करण्यासाठी काय आवश्यक आहे? मग मन, ज्या मनाच्या वरती आपण आधी थोडासा उल्लेख केला होता, या मनाला कसं कंट्रोल म्हणजे मग त्या मनाने जसं इंद्रियांची लगाम त्या मनाच्या हातामध्ये आणि मनाच्या दोऱ्या त्या बुद्धीच्या हातामध्ये आणि ती बुद्धी आणि तो आत्मा त्या बुद्धी सारथ्य करतीये त्या रथाचं आणि आत्मा आरूढ आहे त्याच्यामध्ये. का? कारण मग ती इंद्रिय, मन आणि बुद्धी याच्यावरती ती वासना आच्छादित होते. कारण ही मोहमाया जी आहे, ती कुठल्या क्षणी झपटले, कुठल्या क्षणी माणसाला झपटू शकेल, हे नाही सांगू शकत तुम्ही आणि म्हणूनच मग त्या मनाला संयमित करणं कसं जाणायचं? मग मग अर्जुनाला प्रश्न हाही पडतोय, की जर जे पुढच्या टप्प्यावर नाही जाऊ शकले, जे जे प्रयत्न करतायत, त्याग करतायत, भगवंतांच्या भक्तीमध्ये सुद्धा जाण्याचा प्रयत्न करतायत, पण त्यांचा कुठेतरी प्रयत्न कमी पडले आणि ते अयशस्वी झाले, तर त्या लोकांचं काय होईल? मग त्याचंही भगवंतांनी उत्तर दिलंय. आणि मग सगळ्यात उच्च अशा या भक्ती योगाला आपण शिरणार आहोत. मग जो भक्तीचा मार्ग उद्यापासून सुरू होणार आहे. मग या भक्ती योगाला आपण आधीही जाणतोय, पण कर्मातून भक्ती आपण जाणली. मग आता प्रत्यक्ष भक्ती योग कशा प्रकारे सर्वोच्च योग आहे, हेही आपल्याला आजच्या अध्यायामध्ये जाणायचंय. मग हा योग काय आहे? आता पहिल्या काही स्लाइड्स तुम्हाला तेच दाखवतील. मग हा योग म्हणजे फक्त शारीरिक योग आहे का? तर हे सगळे शारीरिक व्यायाम झाले बघा, की कुठल्यातरी म्हणजे बॉटल हातात घेऊन व्यायाम करणं जातंय, बकरी योग म्हटलंय. मग हे सगळे शरीराला कुठेतरी फक्त शरीराला नियंत्रित करून शरीराला कुठेतरी सुडौल बनवण्यासाठी मग आजकालच्या या आपण कितीतरी ट्रेंड्स बघतो हो. मग झुंबा आहे किंवा बऱ्याच गोष्टी आहेत, की ज्याचा फायदा घेतला जातो. मग हे सगळं शारीरिक झालं. शारीरिक स्वतःला कुठेतरी सगळं मेंटेन करायचं आहे. मग एवढंच वजन राहिलं पाहिजे. पण मग प्रभूजी तेच सांगत होते त्या दिवशी, की प्रभुपादांनी पण सांगितलंय आणि लिहिलंय, की मग तो आहार इतका कंट्रोलमध्ये ठेवा, की मग आधी भरपूर खाऊन नंतर कुठेतरी ह्या सगळ्यांनी ओढाताण करून आणायचं. म्हणजे तो अवेअरनेस मनामध्ये असणं, ती जागरूकता मनामध्ये असणं, की मग हजारो लाखो रुपये खर्च करून पुन्हा त्याच गोष्टी शिकायच्या. पण आहे आजकाल म्हणजे आपण बघतो हा ट्रेंड आहे कितीतरी. की योगा आणि मग त्याच्या माध्यमातून नक्कीच म्हणजे योग योग म्हणजे या योगामध्ये तुम्ही योग हा भगवंतांशी जोडला जातोय. पण योग म्हणजे कुठेतरी हा योगा. मग योगा म्हणजे योग नाही. ह्या गोष्टी दोन्ही फरकाने जाणून घ्या. योगा म्हणजे हा कुठेतरी शारीरिक गोष्टींशी निगडीत जो केला जातो तो योगा. आणि मग ज्या अष्टांग योगाबद्दल आपण जाणणार आहोत.
त्या अष्टांग योगाला मग त्याचे टप्पे आहेत आणि त्याचा अभ्यास आहे. मग या 8 अंगांचं मिलन, मग कुठली अंग आहेत ती? तर ज्याच्यामध्ये मनुष्य समाधीस्थ अवस्थेमध्ये, म्हणजे जे पहिलं चित्र जसं माताजींनी सांगितलं उद्धवाचं आहे, म्हणजे ज्या सत्ययुगामध्ये, मग त्याच्याच अनुरोधाने की अनुषंगाने की सत्ययुगामध्ये जिथे जिथे फक्त फक्त समाधीस्थ अवस्था गाठण्यासाठी तेवढं वातावरण पोषक असायचं आणि म्हणून मग ती समाधीस्थ अवस्था लाखो वर्ष लोक जगायची. आणि म्हणून मग यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि मग समाधी. समाधी म्हणजे भगवंतांशी जोडलं जाणं. मग त्या टप्प्याला जाईपर्यंत या 8 अंगांचा अभ्यास करणं. मग ते काय आहेत 8 अंग? तर ते आपण थोडीशी विस्तृत स्वरूपामध्ये जाणूया. वाचणार माताजी? हरे कृष्ण. हरे कृष्ण. हा, दिसतंय? यम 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 याने निर्जन ठिकाणी राहावे आणि नेहमी काळजीपूर्वक आपल्या मनावर नियंत्रण ठेवावे. नियम त्याच्या खाणे, झोपणे, काम करणे आणि करमणुकीच्या सर्व सवयीमध्ये संयमी असावे. आसन कुशागवत जमिनीवर ठेवा आणि नंतर ते हरणाच्या कातड्याने झाकून टाका. आसन खूप उंच किंवा खूप खालचे नसावे आणि ते एखाद्या पवित्र ठिकाणी असले पाहिजे. व्यक्तीने आपले शरीर, मान आणि डोके सरळ रेषेत धरावे आणि नाकाच्या टोकाकडे स्थिरपणे पाहावे. अशा प्रकारे चंचल दबलेल्या मनाचे भयरहित लैंगिक जीवनापासून पूर्णपणे मुक्त होऊन माझे ध्यान करावे. प्राणायाम बाहेर जाणाऱ्या श्वासाची इनकमिंग मध्ये आणि येणाऱ्या श्वासाची आउटगोईंग मध्ये होणारी हालचाल थांबवण्याचा सराव करा आणि अशा प्रकारे शेवटी ट्रान्स मध्ये राहा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. असे हे यम, नियम, आसन, प्राणायाम ही पहिली 4 अंग आहेत त्याची. आणि मग प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि समाधी अशी पुढची 4 अंग. म्हणून या यम नियमाला विस्तृत प्रमाणामध्ये जाणायचं म्हणजे काय नियम, मग तिथे बसण्याची जागा कशी असावी, ते आसन कसं असावं, निर्जन असावं, कारण तिथे मनाची एकाग्रता आवश्यक आहे. मग कुठेतरी गर्दी धावपळीच्या ठिकाणी नसून तर एका निर्जन ठिकाणी. आणि मग खाणं पिणं झोपणं या गोष्टींमध्ये कुठेतरी संयम आणणे, कुठेतरी स्वतःला त्या योग्य शिस्तीमध्ये शिस्तबद्ध करणं. मग आसन सुद्धा, बसण्याचं आसन कसं असावं, ती बसण्याची पोश्चर म्हणजे तुमचं कशा प्रकारे बसावं, मग नाक डोळे म्हणजे कशा प्रकारे नाकाच्या शेंड्याकडे मग लक्ष केंद्रित करावं. त्यानंतर मग जेव्हा आपण शारीरिक बाह्य सगळ्या नियमांना पाळल्यानंतर मग आंतरिक मग प्राणायाम म्हणजे तुमचा श्वासोश्वास. मग बऱ्याच वेळेला आपण मेडिटेशन जे आपण आता करतो, मग मेडिटेशनला खूप महत्व आहे आणि मेडिटेशननी ध्यान या गोष्टीला आपण कुठेतरी जाणण्याचा प्रयत्न करतो. खूप कठीण आहे, जे आता अर्जुनही सांगतोय द्वापार युगामध्ये. आणि म्हणून प्राणायाम जो आहे तो प्राणाचा आयाम, म्हणजे जो आपण श्वास उच्छ्वास घेतो त्याचा आयाम, म्हणजे जे आपण अनुलोम विलोम म्हणा, मग भ्रामरी प्राणायाम आहे, मग कपालभाती जे आपण करतो, की या सगळ्या श्वसनाच्या क्रिया आहेत, की ज्याच्यामध्ये मग जे अनुलोम विलोम जे इनकमिंग आउटगोईंगचं इथे सांगितलेलं आहे, की मग जी सूर्यनाडी, उजव्या नाडीला सूर्यनाडी म्हणतात, चंद्रनाडी ही डावी नाडी आहे. मग त्याचा समतोल राखण्यासाठी मग जो अनुलोम विलोम केला जातो, मग पूरक केलं जातं, रेचक म्हणजे श्वास सोडला जातो आणि कुंभक म्हणजे कुठेतरी श्वास रोखला जातो. या 3 प्रक्रियांना एका समतोल अशा व्यवस्थित बॅलन्स ह्याच्यामध्ये केल्यानंतर ते अनुलोम विलोम, मग ते तुम्ही कितीतरी टप्पे त्याचे, मग तुम्ही किती वेळा ते करू शकता, त्याप्रमाणे तुमची एकाग्रता आणि तुम्ही त्या प्राणाला कुठेतरी आयाम देताय, व्यायाम देताय आणि त्याला एकाग्र करण्याचा प्रयत्न करताय. ते जे इनहेल आणि एक्झेल आहे, की श्वास घेणं आणि सोडणं, या प्रक्रियेला कुठेतरी जाणलं जातं. मग प्रत्याहार, ध्यान आणि समाधी. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. सर्व भौतिक इच्छापासून रहित अतिरिक्त स्थितीत स्थित्य होतो, त्याला योग प्राप्त झाला असे म्हणतात. ध्यान वारा नसलेल्या ठिकाणी जसा दिवा डगमगत नाही, त्याप्रमाणे दिव्यादी ज्याचे मन नियंत्रित आहे तो दिव्य स्वरूपाच्या ध्यानात सदैव स्थिर राहतो. समाधी माणूस कधीही डळमळत नाही,
अगदी मोठ्या अडचणीतही भौतिक संपर्कातून उद्भवणाऱ्या सर्व दुःखापासून हे खरे स्वातंत्र्य आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अशा या 3 टप्पे पुढचे प्रत्याहार, ध्यान, धारणा. प्रत्याहार, ध्यान आणि समाधी. मग ठीक आहे. अशा प्रकारे प्रत्याहार, धारणा पण पाहिजे. ध्यान का मला माहिती नाही याच्यामध्ये मिसिंग झाले. ठीक आहे, आपण चेक करेन मी ते परत. तर अशा प्रकारे मग ज्या ज्या प्रत्याहाराला मग या भौतिक गोष्टींपासून मग हे ध्यान करणं म्हणजे काय? की शेवटी तुम्ही एकाग्रता आणि त्या मनाचा निग्रह, मनाचा संयम कुठेतरी. मग तो संयम कशा प्रकारे तर भौतिक जगापासून स्वतःला कुठेतरी इच्छांपासून मग ते नियम कशा प्रकारे स्वतःवरती त्या नियमांना त्या स्वतःला त्या नियमबद्ध कटीमध्ये बसवणं आणि या सगळ्या गोष्टींनी आणि मग ते ध्यान लावणं म्हणजे काय तर एखादी ज्योत कशी आपण ती काच ठेवली त्याच्यावरती तर ती ज्योत अक्षरशः जरा सुद्धा डगमगत नाही. त्याचप्रमाणे हे त्या मनाला विचलित होऊ द्यायचं नाही. ते अविचलित राहण्यासाठी कुठेतरी त्याला सदैव मग त्या ध्यानामध्ये स्थिर कर आणि सगळ्यात शेवटची म्हणजे समाधीची बातमी. समाधीचा जो टप्पा आहे ध्यान, धारणा, समाधी. मग ती धारणा मग त्याच प्रकारे मनाला कशा प्रकारे नियंत्रित करून तीच तीच गोष्ट पूर्णपणे फोकस्ड करून कशा प्रकारे करणं. मग त्या केंद्रित होऊन करणं आणि ती समाधीस्थ अवस्था गाठणं म्हणजे ती सगळ्या सगळ्या गोष्टींपासून स्वतःला केंद्रित करणं आणि स्वतःवरती पूर्ण लक्ष केंद्रित करणं आणि अगदी मोठ्या अडचणीतही मग ज्या भगवंतांशी जोडलं जाणं आणि म्हणून भौतिक संपर्कातून उद्भवणाऱ्या मग ज्या काही दुःखांपासून हे अत्यंत महत्वाचं स्वातंत्र्य आहे की कुठेही मग त्या दुःखांचा सुख-दुःखांना कुठल्याही प्रकारे तोललं जात नाही. सुखामध्ये दुःखामध्ये जे काही आहे स्थिती ही एकच असते आणि म्हणूनच ही समाधीस्थ अवस्था ही गाठली जाते. ती समाधीस्थ अवस्था म्हणजे भगवंतांशी जोडलं जातं. मग आता त्यांनी विचारलाय हा प्रश्न तर मला सांगा या प्रश्नाचं उत्तर. तुम्हाला होईल का हो ही योग प्रणाली करू शकाल तुम्ही या? पीक बद्दल पाहिजे. हां, प्रभूजी तेव्हा सांगितलं जाईल ना तुम्हाला? आत्ता त्याचा रिलेव्हन्स नव्हता म्हणून मी काही सांगितलं नाही उद्धवाचं. नंतर आपण नक्की सांगूया. तर मला सांगेल कोणी की ही प्रणाली करायला जमेल का हो तुम्हाला? सांगू शकतं कोणी? सांगा. आम्ही योग प्रयत्न केले रोज तर करतो. करू शकतं. प्रशांत प्रभूजी अगदी बरोबर. बोला माताजी. रोज करतो प्राणायाम. एक तासभर योगासनं सगळे. खूप छान, खूप छान. तो शारीरिक आणि मनाचा व्यायाम झाला माताजी. हो, ही दोन्ही पण. ही प्रणाली समाधीस्थ अवस्था गाठणं खरंच शक्य आहे या युगामध्ये? तर प्रत्यक्ष याचं उत्तर बघा अर्जुनाने काय दिलं. आणि म्हणून अर्जुन जो कोण आहे अर्जुन तर अर्जुन एक उत्तम धनुर्धर आहे. जो एक लाडका शिक्षक आहे. एक सेकंड अर्जुन आणि एक सेकंड माताजी द्रोणाचार्य. एक सेकंड. अनुष्का हा क्षमस्व. असं असा प्रश्न तर विचारलाय मग याचं उत्तर अर्जुनाच्या मनामध्ये पण कसा प्रश्न आलाय बघा. जो अर्जुन नरनारायणापैकी नर आहे. जो उत्तम धनुर्धर आहे, व्यवसायात्मिक बुद्धी आहे त्याची. ज्या स्थिताधीर मुनीचं आपण उदाहरण घेतलं की कुठेतरी तुझ्या बुद्धीला आत्ता फाटे फुटले परंतु तू इतका फोकस्ड आहेस की ज्या द्रौपदीचं तू स्वयंवर जिंकलेलं आहेस कारण ती कशाने डोळा तुला दिसत होता आणि त्या इतक्या केंद्रित होऊन तू लक्ष केंद्रित करून ते स्वयंवर जिंकलेलं आहेस. तू द्रौपदीला जिंकलेला आहेस आणि अशा प्रकारे मग ज्या ज्या पांडवांपैकी तू एक आहेस, जे दैवी वृत्तीचे पांडव त्यांच्यापैकी तू एक आहेस. तू पशुपशास्त्र जिंकणारा आहेस असा अर्जुन. तो कोणी साधारण नाही. मग त्या अर्जुनाला काय वाटतंय त्याच्या मनात काय येतंय तर बघा. अर्जुनाच्या मनामध्ये येणारे प्रश्न चंचल ही मनः कृष्ण प्रमाथी बलवृद्धडम तस्याहं निग्रहं मन्ये वायोरीव सुदुष्करम. काय म्हणतोय बघा अर्जुन. हरे कृष्ण हरे माताजी. कृष्ण.
हरे कृष्ण. हे कृष्णा, मन हे चंचल, अशांत, जिद्दी आणि अतिशय बलवान आहे आणि त्याला वश करणे माझ्या मते वाऱ्यावर नियंत्रण ठेवण्यापेक्षा कठीण आहे. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग अर्जुन भगवंतांना विचारतोय की हे मन, जो प्रश्न आपण दुसऱ्या गेल्या 1-2 दिवसामध्ये बऱ्याच वेळेला आपण उल्लेखित झाला की मन, मग हे मन चिंती ते वैरी न चिंते, असं हे मन आहे. हे मन मी नियंत्रित करू शकत नाही. मी एक वेळ वाऱ्याला पकडीन भगवंता, कृष्णा मी वाऱ्याला पकडू शकीन, पण मी या मनाला नाही रे पकडू शकत. मग हे करणं कसं शक्य आहे? ही समाधिस्थ अवस्था गाठणं कसं शक्य आहे मला? हे शक्य नाहीये मला. हे करणं मला खरोखर शक्य नाहीये. आणि म्हणूनच मग भगवंत सांगतायत अर्जुनाला. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. धन्य धन्य भगवान म्हणाले, हे कुंतीच्या पराक्रमी पुत्रा, चंचल मनाला आवर घालणे निसंशय कठीण आहे, परंतु निरंतर अभ्यासाने आणि अति अलिप्ततेने आणि ते हां, करणे शक्य आहे. ज्याचे मन बेलगाम आहे त्याच्यासाठी अभ्यासा आत्मसाक्षात्कार. आत्मसाक्षात्कार हे अवघड निष्पष्ट फार बारीक आलंय माऊली. बारीक आलंय तुम्हाला ते, मला वाटतं तुमचा नेटवर्क इश्यूज दिसतोय मधून माताजी. मी फार वाचते बारीक आलंय. माताजी. आत्मसाक्षात्कार हे अवघड काम आहे, आहे. पण ज्याच्या पण मनावर ज्याच्या मनावर ताबा आहे आणि जो योग्य मार्गाने प्रयत्न करतो त्याला यशाची खात्री आहे. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. आणि म्हणून हे जे मन आहे ना, भगवंत म्हणतात अगदी बरोबर आहे अर्जुना तुझं. निःसंशय हे कठीण आहे. या मनाला कंट्रोल करणं, मनाला आवरणं, मनाला नियंत्रित करणं, मनाला धरून ठेवणं खूप कठीण आहे हो. पण अशक्य नाही. कठीण आहे पण अशक्य नाही. आणि म्हणूनच निरंतर अभ्यासाने आणि अलिप्ततेने, मग ही अलिप्तता सुद्धा ज्ञानाने शिकायची. म्हणून निरंतर अभ्यासाने आणि अलिप्ततेने हे नक्कीच शक्य आहे. मग या मनाचे कसे आहेत बघा, या मनाला तुम्ही, मनाचं 2 प्रकारे नातं जुळू शकतं तुमच्या बरोबर. कसं? तर मन तुमचं मित्र पण बनू शकतं आणि तुमचा शत्रू पण बनू शकतं. मग ज्याचं मन बेलगाम आहे, ज्याच्या मनावरती ताबा आहे, तो निश्चितच त्याच्यावरती प्रयत्न, त्याला यशाची खात्री आहे. पण ज्याचं मन बेलगाम आहे, मग त्या मनाचा रिमोट आपल्या हातात नाही, त्या मनाच्या हातात आपला रिमोट कंट्रोल आहे. टीव्ही बंद करायचा आहे, मला ते बघायचं नाही. मग टीव्हीचा कंट्रोल आपल्या हातात आहे ना. तर टीव्ही म्हणत नाहीये तुम्हाला, की उठून तू मला बंद कर, किंवा रिमोट म्हणत नाहीये तुम्हाला. मग तो कंट्रोल तुमच्या हातात आहे. तसं त्या मनाच्या ताब्यात नाही आपल्याला जायचंय. आपल्याला मनाला ताब्यात ठेवू शकतो आपण. आणि म्हणून ते बेलगाम जे मन आहे, ते जर बेलगामच राहिलं, ते जर शत्रूप्रमाणे आपल्याशी वागलं, तर निश्चितच हे अवघड काम आहे. पण ज्याला जर आपण मित्र बनवलं, ज्या मनाला आपण मित्र बनवलं, तर हे नक्कीच शक्य आहे. आणि म्हणूनच मग भगवंत म्हणतायत, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. ज्याने मनावर विजय मिळवला आहे त्याच्यासाठी मन हे सर्वोत्तम मित्र आहे, परंतु जो तसे करण्यास अयशस्वी ठरला त्याचे मनच सर्वात मोठे शत्रू असेल. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग प्रल्हाद महाराजांनी सांगितलं ना, की बाहेर कुठे शत्रू शोधताय? मनच तुमचा पहिला शत्रू आहे हो. सगळ्यात मोठा शत्रू मन आहे तुमचा. तुमचं मन जर तुमच्या ताब्यात नसेल आणि तुमचं मनच तुम्हाला जर चढ-उतार दाखवतंय आणि वाईट विचार आणि सगळं मान्य आहे हो. हे मनाचेच सगळे खेळ आहेत. आणि म्हणूनच मग या मनावरती ज्याने विजय मिळवलेला आहे, तो त्याचा उत्तम मित्र बनलेला आहे. त्याने बरोबर त्या मनाला ट्रेन केलेलं आहे. परंतु असं करण्यात जो अयशस्वी झालेला आहे, तो मात्र निश्चितच कुठेतरी मनाचा शत्रू बनून बसतो. असं या मनाला मार्गदर्शन करणं आणि म्हणूनच मनाला ट्रेन करणं, मनाला माइंड करणं हे किती आवश्यक आहे आणि ते कशाप्रकारे करू शकू. मग मन तर आपल्याला पुढे जाऊन ते पण आराखायचं. या मनाला कशाप्रकारे आपण त्या ध्वनिलहरींमध्ये डिलिव्हर करतो. मग ज्या मंत्राचा आपण जो काल मी जे सांगितलं, की चॅन्टिंग करा. ते चॅन्टिंग का महत्वाचं आहे? कारण त्या ज्या ध्वनिलहरी आहेत आणि जे हरे कृष्ण या महामंत्रामध्ये जे आपण 16 बीजाक्षरांचा मंत्र आहे ह्याच्या म्हटल्या त्या हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण, हरे हरे, हरे राम, राम राम, हरे हरे. आज प्रभुजींनी सगळ्यांना लाऊड व्हॉईस मध्ये म्हणायला सांगितलं.
कारण ते म्हणाले, की मोठ्या आवाजामध्ये म्हणण्याचा एक वेगळा, की मग त्याचं सुद्धा आपण पुढे जाऊन जाणणार आहोत, की काय त्याची स्पंदनं आहेत. आणि म्हणूनच मग थोडंसं किंचित मागे येऊन पण आपण जाणार आहोत त्या मंत्राच्या स्लाइड्सवर नंतर आणि त्या मंत्राच्या अभ्यासावर. पण आता अर्जुनाला पडलेले प्रश्न बघा आणि म्हणून मग या मनाला माइंड करण्यासाठी, मनाला ट्रेन केलं जातं, मनाला निश्चितच मार्गदर्शन करण्यासाठी त्या अभ्यासाची, निरंतर अभ्यासाने आणि त्या अलिप्ततेने म्हणजेच त्या ध्यानाने, मग ते ध्यान कशाप्रकारे तर त्या मनाला नियंत्रित करण्यासाठी जो आत्मसाक्षात्कारी भावनेमध्ये जाऊ शकतो. जो शरीर नाही आत्मा आहे, मग तो आत्मा परमात्म्याचा अंश आहे आणि ह्या आत्म्याला जर आध्यात्मिक अन्न दिलं, या आत्म्याला त्या आरूढ झालेला आहे रथामध्ये त्याला जर आध्यात्मिक अन्न दिलं, तर तो निश्चितच त्या बुद्धीला सत्सद विवेक ठेवेल. त्या मनाला निश्चितच नियंत्रित ठेवेल. मग ती मन, बुद्धी आणि तो खोटा अहंकारही निश्चितच तशा प्रकारे वागणार नाही. त्याच्या सगळ्याची कुठेतरी लगाम तुमच्या हातात येऊ शकते. हे मला माहिती आहे हे सगळं सांगणं खूप सोपं आहे. तुम्ही म्हणाल, "माताजी तुम्ही बोलताय, सांगणं खूप सोपं आहे." भगवंतांनी उपदेशामध्ये तेच सांगितलंय. पण म्हणूनच ते अशक्य नाहीये. कठीण आहे, पण अशक्य नाही. आणि मग अर्जुनाला पडलेले पुढचे प्रश्न बघा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, हे कृष्णा, आरंभी आत्मसाक्षात्काराचा मार्ग आत्मसाक्षात्काराच्या मार्गाच्या श्रद्धेने स्वीकार करतो, परंतु नंतर सांसारिक आसक्तीमुळे मार्गभ्रष्ट होतो आणि यामुळे योग सिद्धी प्राप्त करू शकत नाही. अशा अयशस्वी योग्याला कोणती गती प्राप्त होते? योगी योगभ्रष्ट योगी पुण्यात्मा पुण्यात्म्याच्या पुण्यात्म्याच्या योगी लोकांमध्ये भ्रष्ट पुण्यात्मा लोकांच्या मध्ये अनेक वर्ष सुखोपभोग घेतल्यानंतर पुन्हा गुणवान कुटुंबामध्ये किंवा वैभवशाली कुटुंबामध्ये जन्म घेतो. 6:42 किंवा योगाच्या प्रदीर्घ अभ्यासानंतर अयशस्वी झाल्यास तो त्याचा जन्म अशा अतिंद्रिय लोकांच्या कुटुंबात घेतो, जे निश्चितच शहाणपणाचे महान आहेत. असा जन्म या जगात नक्कीच दुर्मिळ आहे. हरे कृष्ण माता. मग अर्जुनाला पडलेला प्रश्न की तिथे भगवंत म्हणत आहेत की मग मनाचा संन्यास, मग जे जे योगी किंवा जे मनाला नियंत्रित करण्याच्या मार्गामध्ये स्वतःला मार्गस्थ करतात, परंतु काही कारणाने त्यांचा तो प्रवास पूर्ण होत नाही. मग त्या जन्मामध्ये त्यांचा तो प्रवास पूर्ण होत नाही आणि ते अयशस्वी ठरतात. मग या अयशस्वी योगाचं काय होतं? मग या अयशस्वी योगाचं भगवंतही म्हणतायत, की भगवंत म्हणतात, "हो अयशस्वी योगाचं नुकसान होत नाही, तर निश्चितच त्याची ती भक्ती, त्याचं ते पुण्य कुठेतरी निश्चितच प्रिझर्व्ह कुठेतरी ते ते जपणूक केली जाते. भगवंतांकडून ते जपून ठेवलं जातं. आणि म्हणूनच मग पुढचा जन्म त्याला असा मिळतो, की जेणेकरून तेच पुण्य तो पूर्ण करू शकेल. मग एखाद्याने जर 25% पर्यंत पूर्ण केलं असेल या जन्मी, तर निश्चितच त्याला अ, अ, आध्यात्मिक कुटुंबामध्ये, एखाद्या श्रीमंत कुटुंबामध्ये, एखाद्या सुशिक्षित अशा कुटुंबामध्ये मनुष्याचाच जन्म मिळतो, जेणेकरून तो आपलं पुण्यकर्म, आपला आध्यात्मिक जो मार्ग आहे, आध्यात्मिक प्रवास पुढे नेऊ शकतो. आणि म्हणूनच ज्याचं योगाचं सुद्धा ज्या प्रदीर्घ अभ्यासानंतर जर त्याला ते शक्य झालं नाही, अयशस्वी झाला, तर त्याला अतींद्रिय म्हणजे कुठेतरी आध्यात्मिक अशा कुटुंबामध्ये जन्म मिळतो आणि जे निश्चितच महान आहे. मग असा जन्म हा दुर्मिळ आहे, की जेणेकरून त्याचं आध्यात्मिक ज्ञान जे आहे, आध्यात्मिक प्रवास जो आहे, तो खंड न पडता पुढे तसाच चालू राहतो. आणि असा श्रेष्ठ योगी कोण? म्हणजे नारद मुनींचं उदाहरण दिलेलं आहे. आणि असा हा योगी, की ज्याने मनाचा संन्यास आणि पूर्णपणे स्वतःला आत्मसाक्षात्कारी भावनेमध्ये दृढ केलेला आहे. मग असा भक्त आणि म्हणूनच या सर्व योगी भक्तियोगाच्या गंतव्यस्थानाकडे प्रगती करत आहेत. मग कर्मयोग भक्तीमध्ये नेतो, ज्ञानयोग भक्तीमध्ये नेतो, अष्टांग योग सुद्धा जो ध्यान योगाचा शेवटचा टप्पा, मग ती टप्प्याने जाण्यापेक्षा भक्तीच्या मार्गाने तुम्ही ती समाधीस्थ अवस्था लगेचच गाठू शकता. कारण भगवंतांच्या नामस्मरणाने. म्हणून सगळ्याची शिडी, मग त्या कर्मयोगाची, मग त्या ज्ञानयोगाची, सगळ्याची शिडी ही त्या भक्ती मार्गामध्ये विलीन होते.
जो भक्तीच मार्ग सगळ्यात उच्च मार्ग धरला जातो आणि ज्या भक्तीच्या मार्गाने भगवंतांशी जोडलं जातं. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि आणि सर्व योगीमध्ये जो नेहमी माझ्यामध्ये मोठ्या श्रद्धेने राहतो, दिव्य प्रेममय सेवेत माझी उपासना करतो, तो योगात माझ्याशी सर्वात घनिष्ठपणे एकरूप होतो आणि सर्वांमध्ये सर्वोच्च असतो. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग जे गोपी जे आपण बघतो आहेत सवंगडी आहेत भगवंतांबरोबर, की भगवंतांच्या इतके निकट आणि भगवंतांचे इतके लाडके, की ज्यांच्या प्रेममय अशा या प्रेमामध्ये भगवंतांशी जो संबंध त्यांचा होता, की दिव्य प्रेममय सेवेमध्ये मग सगळे गोकुळवासी हे भगवंतांमध्ये इतके विलीन झालेले होते, इतके त्यांच्या प्रेमामध्ये गाढ प्रेमामध्ये होते. मग गोपींनी तर ब्रह्माकडे अशी तक्रार केली, की का पापण्यांची निर्मिती केलेली आहे. त्या पापण्यांचं ते नुसतं लवणं सुद्धा आम्हाला भगवंतांचं दर्शन घेण्यापासून वंचित ठेवतं. म्हणून त्यांना तितकं सुद्धा विरह आणि तितकं सुद्धा भगवंतांचं दर्शन न मिळणं हे नको वाटतं. इतक्या त्या गोपी भगवंतांच्या प्रेमामध्ये, मग ज्या प्रेम भक्तीमध्ये आपण बघतो आणि ज्याच्यातली राधा ही सगळ्यात जवळची निकट अशी गोपी, की ज्या ज्या माधुर्य रसाचं मग खूप सुंदर अशी उदाहरणं आहेत आणि ज्या मी म्हणते की ज्या उपदेशामृतामध्ये आहे. मग वृंदावनामधलं जे श्यामकुंड, राधाकुंड आणि याच्या ज्या कथा आहेत, कृष्णा पुस्तकामध्ये खूप अशा कथा आहेत आणि ज्याच्याशी ही माधुर्य रस आणि ह्या ज्या रासलीला आणि या सगळ्या गोष्टी निगडीत आहेत. मग खूप आपल्या आकलन शक्तीच्या पलीकडच्या गोष्टी आहेत, ज्यांचं हळू निश्चितच टप्प्याटप्प्याने अभ्यास करून आपण ते आत्मसात करू शकतो. आणि म्हणूनच ज्या योगींमध्ये सर्वांमध्ये मोठ्या श्रद्धेने जो राहतो, दिव्य प्रेममय सेवेमध्ये राहतो, जो योगात माझ्याशी घनिष्ठ एकरूप होतो, तो सर्वोच्च योगी होय. म्हणजे तो भक्त हा नेहमीच सर्वोच्च योगी आहे. मग वेगवेगळ्या युगांसाठी वेगवेगळ्या जशा यज्ञ मी सांगितलं तुम्हाला, की सत्य युगामध्ये, द्वापार युगामध्ये, त्रेता युगामध्ये, तसं कलियुगामध्ये जसा यज्ञ वेगवेगळे जसं म्हटलं, की सत्ययुगामध्ये समाधिस्थ अवस्थेमध्ये राहणं शक्य होतं. लाखो वर्ष लोकं जगायची आणि ती भगवंतांशी जोडली जाणारी अवस्थेमध्ये निश्चितच जाऊ शकायचे. लाखो, हजारो वर्ष त्या समाधिस्थ अवस्थेमध्ये राहून. आणि मग त्या त्रेतायुगामध्ये प्रभू रामचंद्रांच्या युगामध्ये कुठे यज्ञ, याग, आहुती देऊन जेव्हा ते यज्ञ केले जायचे. त्यानंतर मंदिरांमध्ये जाऊन पूजा अर्चा करणं हे द्वापार युगामध्ये केलं जायचं आणि त्याच कलियुगाचा यज्ञ काय आहे तर हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. कृते यद्धा यतो विष्णू त्रेतायां यजतो मखैः द्वापरे चर्यायाम कलौ तद्धि प्रकीर्तनात. श्रीमद भागवतामधला या स्कंदामध्ये आपण 12व्या स्कंदामध्ये 3.52 असा हा श्लोक सांगतो, की जे सत्ययुगामध्ये भगवान विष्णूचं ज्ञान केलं जायचं, त्रेतायुगामध्ये अनेक यज्ञ केले जायचे आणि द्वापार युगामध्ये विस्तारित जाऊन मंदिराची पूजा, तसंच या कलियुगामध्ये परमेश्वराच्या पवित्र नामाचा जप जे चैतन्य महाप्रभू आपल्याला दिसतायत क्षेत्रामध्ये, त्यांनी सध्याच्या युगामध्ये भगवंतांच्या नामस्मरणाचा जप. मग हे नामस्मरण जे भक्तीचा मार्ग हा तुम्हाला लिफ्ट प्रमाणे आहे, किंवा या भक्तीमध्ये तुम्ही भगवंतांशी लगेच जोडले जातात. मग ती भक्तीची सुद्धा कसे टप्पे आपण बघितलेत. मग निश्चितच त्या टप्प्याटप्प्याने जसं आध्यात्मिक भावना तुमची दृढ होत जाते आणि आध्यात्मिक प्रवासामध्ये तुम्ही जशी प्रगती करता, तसं निश्चितच त्या भक्तीच्या मार्गावर तुम्ही लवकर जाता. हेच तुम्ही जे ध्यान योगामध्ये मग या सगळ्या अष्टांग योगाच्या टप्प्यांनी, त्यानंतर ज्ञानयोग, कर्मयोग या सगळ्या टप्प्याटप्प्याने ज्ञान घेऊन मग भगवंतांशी जोडलं जाणं, त्यापेक्षा जो भक्तीचा मार्ग आहे, भगवंतांची सेवा, भगवंतांच्याशी संबंध जोडलं जाणं, हा एक भक्तीचा सुंदर मार्ग जो लिफ्ट सारखा आपण भगवंतांपाशी पोहोचवलं जातं. कृष्णवर्णं कृष्णं सांगोपांगं त्रिपार्षदं यज्ञैः संकीर्तनप्रायैर् यजंती सुमेधसः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. कलियुगात बुद्धिमान व्यक्ती सतत कृष्णाचे नामस्मरण करणाऱ्या भगवंताच्या अवताराची उपासना करण्यासाठी सामूहिक नामजप करतात. जरी त्यांचा रंग काळा नसला तरी ते स्वतः कृष्ण आहेत. त्यांच्यासोबत त्याचे सहकारी, नौकर, शस्त्रे आणि गोपनीय साथीदार आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण असं संकीर्तन केलं जातंय बघा.
चैतन्य महाप्रभू ज्यांनी हा महामंत्र पृथ्वी तलावर आणलेला आहे आणि मग या महामंत्राचं हे संकीर्तन केलं जातं. मग चैतन्य महाप्रभू हे त्यांचं तेज वेगळं होतं आणि ते कृष्णासारखा त्यांचा वर्ण नसला तरी ते कृष्णाचा जन्म घेऊनच आणि मग ज्या राधा कृष्णांचं जसं मी म्हटलं, की त्या राधेचं तत्व जाणण्यासाठी मग चैतन्य महाप्रभूंनी तो अवतार घेतलेला होता आणि ते भगवंतांचेच प्रत्यक्ष अवतार होते. आणि त्यांच्याबरोबर त्यांचे सहकारी आणि म्हणून जो आपण पंचतत्व मंत्र म्हणतो आधी, श्रीकृष्ण चैतन्य प्रभू नित्यानंद जे बलरामांचे अवतार जे त्यांची विस्तार झालेला आहे आणि त्याच्यानंतर मग श्रीकृष्ण चैतन्य प्रभू नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादी, अद्वैत गदाधर आणि श्रीवासादी या सगळ्यांमध्ये कुठेतरी आंतरिक शक्ती आहे भगवंतांची ही आणि मग ज्या श्रीवासादी जे कुठेतरी भक्तांचं प्रतिनिधित्व करताय या सगळ्यांचं स्मरण करून मग कृष्णाचा महामंत्र म्हटला जातो. महामंत्र म्हणल्याने काय होतं? मंत्र जे मनाला त्रायतंय म्हणजे मनाला कुठेतरी डिलिव्हर करतंय, मनाला कुठेतरी मार्गदर्शन करून एका मार्गामध्ये नेतं आहे. असं हे मंत्र या ध्वनिलहरी कुठेतरी मनाला मार्गदर्शन करता आहेत असा त्याचा अर्थ आहे. असा हा जप म्हणजे हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे असं हे संकीर्तन केलं जातं आणि अशा या नामस्मरणाविषयी थोडीशी माहिती आहे याच्यामध्ये. मग नामस्मरणासाठी परमेश्वराची पवित्र नामं, त्याच्यासाठी शास्त्रातली संबंध आहे, संदर्भ आहे. प्रभुपादांची जी पुस्तकं आहे, सेल्फ रिअलायझेशन, साक्षात्काराची भावना, त्यानंतर काही फ्रिक्वेंटली आस्क्ड म्हणजे जे जास्तीत जास्त प्रमाणामध्ये विचारले गेलेले प्रश्न अशी जी पुस्तकं आहेत, मग प्रत्येक भागवताचा संदर्भ दिलेला आहे, या सगळ्यांचा संदर्भ दिलेला आहे. आणि मग हे संदर्भ याच्यातही इथे लिहिलेले आहेत. शास्त्रातील संदर्भ ज्या मंत्रासाठी हे संदर्भ आहेत. कलियुगे युगधर्म नाम प्रचार, ताठी लागी पिता वर्ण चैतन्य अवतार. एक मिनिट असू दे. ताठी लागी पिता वर्ण चैतन्य अवतार. मग हा जो अवतार घेतलेला आहे बघा चैतन्य महाप्रभूंनी, कलियुगात लोकांनी फक्त भगवंतांच्या पवित्र नामाचा जप केला पाहिजे हे नारायण संहितेमध्ये लिहून ठेवलेलं आहे. आणि म्हणूनच कलियुगाचा यज्ञ, यज्ञ म्हणजेच नामस्मरणाचा जप, यज्ञोसी जप यज्ञोस्मी, की कशा प्रकारे तुम्ही फक्त जपनाम करून मग जपाचंच तुम्ही यज्ञ केला पाहिजे किंवा नामस्मरण केलं पाहिजे, की जेणेकरून या कलियुगामध्ये तारून नेलं जाऊ शकतं. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे इति सोड संकम नमन काली कलमसा नासनम नतः परतरोपयः सर्व वेदेषु दृश्यते. सर्व वैदिक साहित्याचा शोध घेतल्यावर हरे कृष्णाच्या जपापेक्षा या युगासाठी धर्माची पद्धत ही कुठलीही उदात्त पद्धत सापडणार नाही. तिथे थोडीशी चूक झाली आहे की कुठलीही इतर पद्धत नाही, तर कलियुगामध्ये हा महामंत्रच एक तुम्हाला तारून देणारा आणि कलियुगाचा नामस्मरण हेच एक जप आणि हा यज्ञ कलियुगाचा यज्ञ आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करा. याला हे संदर्भ दिलेत. मग याला प्रत्येकाला शास्त्राचा संदर्भ आहे. कृष्णार्जुर्वेदातील काली संतारण उपनिषदामध्ये लिहिलंय. मग चैतन्य चरितामृतामध्ये लिहिलेलं आहे, हरे नम केवलम कलौ नास्ती एव गतिर अन्यथा. या भांडणाच्या आणि दांभिकतेच्या युगामध्ये मुक्तीचं एकमेव साधन परमेश्वराच्या पवित्र नामांचा जप, दुसरा कुठलाही मार्ग नाही, दुसरा कोणताही मार्ग नाही. असा हा संदर्भ आहे शास्त्राचा. मग श्रीमद भागवतामध्ये 12व्या स्कंदात 3ऱ्या अध्यायामध्ये 3ऱ्या त्या अध्यायामध्ये 51वा श्लोक आहे. शास्त्रातील संदर्भ कलेर दोष निधे ना राजन नास्ती हे को मरहान गुणहा कीर्तना देव कृष्णस्य मुक्त संगम परम व्रजे. माझ्या प्रिय राजा, कलियुग जरी दोषांनी भरलेले असले तरी या युगामध्ये एक चांगला गुण आहे, तो असा की हरे कृष्ण महामंत्राचा जप केल्याने मनुष्य भौतिक बंधनातून मुक्त होऊ शकतो आणि अतींद्रिय राज्यामध्ये उन्नत होऊ शकतो. यज्ञानाम जप यज्ञोस्मी. यज्ञांचा पवित्र नामजप मी आहे. नाम अकारी बहुधा निज सर्व शक्ती तत्रार्पिता नियमितः स्मरणन कलाहा एतादर्शी तव कृपा भगवान मामापि दुदैवम इदम ज्ञानम इहना. हे परमपुरुषा भगवंता, तुझ्या पवित्र नामातच जीवाचे सर्व सौभाग्य आहे आणि म्हणून तुझी अनेक नावे आहेत, जसं की कृष्ण आहे, गोविंद आहे. कृष्ण म्हणजे सगळ्यांना आकर्षित करणारे हे कृष्ण.
गोविंद जे गायींचं रक्षण करणारे ते गोविंद. तू त्या नामांमध्ये आपले सर्व सामर्थ्य गुंतवलेले आहेस आणि हे लक्षात ठेवण्यासाठी कोणताही कठोर असा नियमही नाही. जलद आणि कठोर नियम नाही. चैतन्य चरितामृतास मध्येच अंत्यलीला जे सुरुवातीला आहे आणि जे अंतिम याच्यामध्ये अंत्यलीला, मध्यलीला हे जे आहे त्यापैकी अंत्यलीला 20.16 मध्ये हा संदर्भ आहे. मग या मंत्र जपाविषयी थोडंसं सांगितलेलं आहे. मग मी स्वतः तुमच्यासाठी माळ घेऊन येते आणि तुम्हाला त्याचं महत्वही सांगते. मी माळ इथेच असते माझी. 1 मिनिट हं. मग या नामस्मरणाविषयीच थोडंसं सांगणार आहे, की या महामंत्राचा जप करण्याचे नियम थोडेसे बघायचे आहेत आपल्याला, की काय केलं जावं. मग टिक करणं म्हणजे काय तुम्ही करू शकता. काय नियम पाळायचे आहेत. खूप नियम काहीच नाही कठोर याच्यासाठी. हरे कृष्ण महामंत्राचा जप सुरू करण्यापूर्वी पंचतत्व मंत्राचा जप करावा. जो हरे कृष्ण म्हणजे श्रीकृष्ण चैतन्य प्रभू नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्ता वृंदा. हा पंचतत्व मंत्र जे मी सांगितलं तुम्हाला, जे चैतन्य महाप्रभू हे कृष्णाचे अवतार आहेत, त्यानंतर प्रभू नित्यानंद हे बलरामाचे अवतार आहेत आणि श्रीवासादि मग पुढचं जे आहे अद्वैत आहेत, गदाधर आणि श्रीवासादि हे राधेचं, हरीचं, शिवाचं आणि प्रत्यक्ष नारद मुनींचे अवतार. जी आंतरिक शक्ती आहे, आंतरिक शक्ती आहे भगवंतांची. आणि ज्या श्रीवासादींना आपण बघतो त्या श्रीवास ठाकूरांची पण आपल्याला पुढे जाऊन कथा ऐकायची आहे, ज्यांनी भक्तांचं प्रतिनिधित्व केलेलं आहे आणि त्या भक्तांचा उल्लेख केला जातो. अशा प्रकारे या सगळ्यांचा उल्लेख, या सगळ्या महान महाजनांचा उल्लेख याच्यामध्ये केला जातो पंचतत्व मंत्रामध्ये. आणि असे हे चैतन्य महाप्रभू म्हणजे प्रत्यक्ष कृष्णाचे अवतार. आणि अशा या महामंत्राच्या पंचतत्वाच्या मंत्रानंतर मग महामंत्राचा जप करावा. महामंत्राचा जप करत असताना त्याचं पालन करावं, की मंत्र ऐकता येईल इतक्या जोरात तरी नक्कीच म्हणावा. की मग जरी तुम्ही सकाळच्या प्रहरी म्हणत असाल, तरी निश्चित मग आजूबाजूच्या लोकांना निश्चित ते चांगल्या वाइब्सच मिळतील. अहो तुम्ही इतकं बाकी मग हुल्लडबाजी चाललेली असते, गाणी हे ते जोरजोरात. मग जप करताना कसली आली लाज? जप करताना का काही वाटावं? की जप करताना मी जोरात करू नये, तर जप करताना तितक्याच आत्मनिर्धाराने आणि तितक्याच एका सुंदर अशा भावनेने तो मंत्र करावा, की मग जितका आपल्याला ऐकू जाईल तितका तरी तो मंत्र निश्चितच तेवढ्या आवाजात म्हणावा. प्रत्येक शब्दाचा, मग प्रत्येक शब्दाला काय महत्व आहे. हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण हरे हरे. हरे या नामाला, हरे म्हणजे शक्ती. भगवंतांची शक्ती आहे. आपण आपण भगवंतांच्या शक्तीला एक प्रकारे त्याची स्तुती करतो आहोत. आणि म्हणूनच भगवंतांना जे भगवंतांची या ज्या राधेला आपण सांगतोय, मग खूप सुंदर असा अर्थ आहे जो मी तुम्हाला सांगते पुन्हा एकदा. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. की कृष्ण आणि राम हे एकच याच्यामध्ये. मग कृष्णाचा आणि रामाचा, मग याचा अगदी अगदी तुम्हाला विस्तारित अशी मी तुम्हाला सुंदर त्याचा एक सांगते. मी तुम्हाला त्याचा संदर्भ याच्यावर पण पाठवते, कारण मला ते भाव एक पाहिजे. ठीक आहे. आता मी तुम्हाला त्याचा संदर्भ देते. तर या मुख्य आपल्याला जपाविषयी आणि मग हरे कृष्ण म्हणजे हे राधे, की ज्या हरे जी शक्ती आहे भगवंतांची राधेमध्ये, म्हणून कृष्ण आणि राधा हे वेगळे नाहीत. आणि म्हणून जी आंतरिक शक्ती आहे, की कृष्णाच्या प्रेमात आम्हाला कृष्णाची भक्ती मिळू दे आणि म्हणून ही भगवंतांची स्तुती करतोय. या हरे भगवंतांच्या शक्तीचा तो उल्लेख केला जातो. आणि म्हणून तो तितक्याच संयमाने आणि तितक्याच एका सुंदर अशा प्रेम भावनेने त्या मंत्राचा उच्चार केला पाहिजे आणि प्रत्येक शब्दाचा उच्चार हा स्पष्ट केला पाहिजे. जप आदरपूर्वक भक्तिभावाने व एकाग्र चित्ताने करावा. मग ते करताना भक्तिपूर्वक, मग तो भक्तिपूर्वकच असावा. कुठेतरी हातामध्ये बघा,
कुठेतरी हातामध्ये मोबाईलचा फोन आहे आणि काहीतरी येते, पुढे जाऊन आपण बघूया काय करायला नको. पण अशा प्रकारे आदरपूर्वक भक्तिभावाने एकाग्र चित्ताने करावं. मग कुठल्याही स्थळी बसलात तरी चालेल, कुठल्याही डायरेक्शनमध्ये बसून, कुठेही बसून तुम्ही कुठल्याही दिशेकडे तोंड करून जप केला तरी त्याला काहीही बंधन नाही. कुठल्याही वेळेला करता येईल, स्नान न करता सकाळी केलं तरीही काही हरकत नाहीये. मन स्वच्छ म्हणतात ना, "मन चंगा तो गाखोटी में गंगा." परंतु मन हे स्वच्छ पाहिजे आणि त्या निर्मळ भावनेने ते करावं. मग पहाटेचा ब्रह्ममुहूर्त जे 4:30 ची मी वेळ सांगते, की जेव्हा आपण मंगल आरती केली जाते. मग सकाळी रोज 5 ते 7 नामनिष्ठ प्रभूजींबरोबर नामा विथ नामा म्हणून ग्रुपवर टाकलं जातं, की जे नामस्मरण करायचंय त्या भगवंतांचं प्रभूजींचं नाव पण नाम आहे. म्हणून नामाबरोबर नाम आणि 5 ते 7 मग प्रभूजी सांगतात 5 ते 7 जे महामंत्राचं नामस्मरण करतात, 16 वेळेला जे मात्रा जपतात आणि जी 16 वेळेला माळ जपली जाते, ते एक कवच तयार करता तुम्ही दिवसभरासाठी तुमच्या भोवती एक ते कवच असतं आणि म्हणून त्या ब्रह्ममुहूर्ताची, की ज्यावेळेला भगवंतांचा प्रत्यक्ष तिथे सहवास असतो, अशा ब्रह्ममुहूर्तावर तो जप करणं हे अधिक श्रेयस्कर म्हटलंय. मग स्नानापूर्वी केला हा तरीही हरकत नाही. जप करताना तो मोजणं मग प्रभुपादांनी सांगितलंय. त्याच्या आधीही बोटावर बरेच जण करतात. पण मोजून करावं आणि त्या जप बीट्सवर मग त्याचं पण महत्त्व तुम्हाला पाठवते मी ग्रुपवर, की 108 मण्यावरच का करावा? तुळशी माळेवरती तो करावा. मग माळा वेगवेगळ्या असतात त्या चालतील. बोर असतात, तुळशीचे मणी असतात. वेगवेगळ्या मण्यांनी केलं तरी पण पण मोजून करावा त्याला महत्त्व आहे आणि मग मोजणं श्रेयस्कर आहे. ते मोजताना पण मग काय करू नये आणि महामंत्रांच्या काहीच शब्दांचा उच्चार करू नये. फक्त काही पटापट हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे असं भराभरा म्हणण्यासाठी नका करू, की कशा वेळेला 108 आपल्याला भराभरा पूर्ण करायचं. तसं नाही झालं पाहिजे. पूर्णपणे करा, शांतपणे करा. एक माळ जपा तरी पूर्ण एकाग्रतेने असू दे. मग नंतर लय वाढतो थोडा. लय वाढू दे, पण ती भावना नको बदलू दे. आणि कुठल्याही भराभर करण्याच्या दृष्टीने नको तो केला जाऊ दे. त्याच्या भावना, त्याच्या मागची त्याचा उद्देश मागचा लक्षात घेऊन त्या भावनेने तो जप केला जावा. मग माळेतील जो कृष्णमणी आता ही सगळ्यांना दिसत असेल. एक जपा बॅग आहे माझ्याकडे आणि त्या जपा बॅग जी असते आणि त्याच्यामध्ये ही माळ असते बरं का. तर या माळेवरती तुम्हाला दिसत असेल तर हा कृष्णमणी जिथे हा दाखवलाय, तर हा कृष्णमणी हा सुरुवात करतो मण्याची. म्हणून त्याच्यावरती जप नाही केला जात. म्हणून नंतरच्या मण्यापासून सुरू केलं जातं आणि इथे जेव्हा संपेल, त्या संपेल तेव्हा तुम्ही त्याला वळवा. आणि वळवल्यानंतर पुन्हा इथून सुरू करा. म्हणजे त्याला असं ओलांडून जाऊ नका. असा त्याचे नियम आहेत. आणि म्हणून मग त्या पुन्हा इथून सुरू करा. पुन्हा तुम्ही 108 पर्यंत जाता. पुन्हा मणी फिरवा. पुन्हा तुम्ही असे जाता. अशा प्रकारे तो जप करा. माळेतील कृष्ण मण्यावर जप करू नये. पुस्तक, मोबाईल, फोन इतर वाचताना जप करू नका. ही माळ तुम्हाला म्हटलं तशी जपा बॅग आणि माळ तुम्हाला पुस्तकांबरोबर आणि इस्कॉन बरोबरही मिळते. तरीही तुम्हाला मुद्दाम विकत घ्यायची गरज नाही. ज्यांच्याकडे जनरली आपल्या सगळ्या म्हणजे घरात जिथे पूजा अर्चा केली जाते तिथे आणि भगवंतांच्या ठिकाणी आपल्याकडे जपमाळ बहुतेक असतात. तर जी जपमाळ घरामध्ये असेल त्याच्यावर तुम्ही जप केलात तरी काही हरकत नाही. एवढंच बघा पुस्तक मग काही घाई असेल किंवा मोबाईलचा हातात आहे, हा फोन करायचा आहे, कुणाचा तरी फोन घ्यायचा आणि वाचलंय. कशाला ते पुस्तक वाचा, एक तर पुस्तक वाचून घ्या आणि नंतर जप करा. जप करा मग पुस्तक वाचा. गोष्टीला व्यवस्थितपणे केंद्रित करून करा. मग याचे फायदे काय हो? बघा किती सुंदर वातावरण तयार झालं. आपण बघतो कीर्तन केलं जातं, भजन केलं जातं, सत्संग बऱ्याच वेळेला एकत्र येऊन जेव्हा नामस्मरण, चॅन्टिंग एकत्र केलं जातं, तेव्हा त्याचे फायदे म्हणजे बघा तुम्हाला चेहऱ्यावरच प्रत्येकाच्या जो आनंद दिसतो आहे आणि वातावरण असं प्रफुल्लित होतं कर्मफलांपासून. मग जी काही कर्म केली आहेत, जी चुकीची कर्म केली आहेत, ज्याची फळं भोगायला लागणार आहेत, त्या फळांपासून सुद्धा निश्चित मुक्ती मिळू शकते या नामस्मरणाने. या नामस्मरणाचा इतका फायदा. कारण नामस्मरण कुठेतरी तुम्हाला आत्म्याला इतकं कुठेतरी पवित्र बनवतं आणि त्या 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 भावनेमध्ये म्हणजे आणि म्हणूनच मग त्याला तितकंही त्याचं सामर्थ्य आहे, की तुम्हाला त्या कर्माच्या फळांपासून निश्चित मुक्ती मिळू शकते. आणि मग वाईट सवयीच्या व्यसनांपासून मुक्ती जसं काही जण मला प्रश्न विचारत होती, की मग किंवा रागाची अवस्था आहे, मग वाईट अवस्था आहे, व्यसनी कुठेतरी मन भरकटलं जातंय. जसं आपण म्हटलं मग मनाचा भ्रमनिरास, मग बुद्धीचा नाश जसं आपण दुसऱ्या अध्यायामध्ये बघितलं त्या सगळ्याचा कशाप्रकारे आसक्ती, वासना मग कुठेतरी या सगळ्या वासना ना कुठेतरी आपल्याला मिळत नाही एखादी गोष्ट किंवा कुठेतरी आपला इगो दुखावला जातोय. कुठेतरी स्वतःशी इतकं केंद्रित, की माझा अपमान झाला आहे, माझं हे झालंय, मला असं काय होऊ शकतं? मला कसं काय कोण बोलू शकतो? मग ते ते नाही कधीतरी सहन होत. पण तसं नाहीये ना.
त्याचा जर अप्रोच बदलायचा असेल तर निश्चित हा नामस्मरणाचा मार्ग तुम्हाला नक्की मार्गावरती आणेल. मग ज्या विचारांचं कुठेतरी परिवर्तन होतं आणि स्वतःमध्ये होणारं ट्रान्सफॉर्मेशन, स्वतःमध्ये होणारा हा बदल तुम्हीच स्वतः अनुभवू शकता. म्हणून हे अक्षरशः हे स्वानुभव आहे हो. ही प्रत्येकाला आलेली प्रचिती आहे. मग ह्याचं कुठेही कोणी लादत नाही. स्वेच्छेने पण नामस्मरण करून मग एक माळ जपा रोज. एक माळ सुरू केली तरी बघा त्याने काय होतं. आणि तुम्हीच तुमची प्रचिती घ्या आणि तुम्ही मला नक्की तुमचा अनुभव सांगा. मग अनेक चिंता जे वैष्णव आपल्याला दिसतायत, की अनेक चिंता आणि तणावापासून मग प्रभूजी सांगतात, "हो, आम्हालाही करायचं असतं, आम्हालाही जेवण बनवायचंय, हे करायचं, पण आम्ही त्याच्यामध्ये त्याची चिंता करत नाही उद्या आलेल्या गोष्टीची. आज जो क्षण आलेला आहे आणि जे आत्ता आहे त्याच्यामध्ये निश्चित आहे आणि त्याची चिंता फायदेकरण या नामस्मरणामध्ये इतकं विलीन होऊन जातो आपण स्वतः, की मग त्या मनाला आपण कुठेतरी एकाग्र करतो आणि त्या मनाला नीट मार्गदर्शन करू शकतो. मग त्या चिंता तणावापासून निश्चितच कुठेतरी मुक्ती मिळते. मनःशांती बघा प्रत्येकाच्या चेहऱ्यावर किती सुंदर आनंद आहे. जो तो आनंदामध्ये नाचतो आहे. खरा निर्मळ आनंद या कीर्तनातून मिळतोय. मग याच्यातनं आत्मज्ञान सुद्धा मिळतं, समाज प्रबोधन केलं जातं. काही वाईट प्रवृत्ती बाजूला असतील तर त्या वाईट प्रवृत्तीही वाईट करणं टाळतात, की कारण या नामस्मरणाचं, या संकीर्तनाचं, या म्हणूनच जेव्हा अनेक यात्रा केल्या जातात, मग वृंदावन यात्रा नेली प्रभूजींनी, जगन्नाथपुरीची यात्रा नेली. या सगळ्या यात्रांमध्ये सुंदर असं संकीर्तन केलं जातं आणि मग एकाच लयामध्ये, एकाच त्या नादामध्ये अ, अ, रस्त्यामध्ये खूप सुंदर प्रकारे कीर्तन केलं जातं, ज्याचे व्हायब्रेशन्स आणि ज्याची स्पंदनं इतकी अफाट असतात आणि त्याचं त्याचं सामर्थ्यही अफाट असतं. बघा आपण कोव्हिडमध्ये सुद्धा ऐकलं असेल, की सगळ्यांनी एकदम हनुमान चाळीसा म्हणा, एकदम सगळ्यांनी ओम नमः शिवाय आणि अनेक जपांचं महत्त्व सांगितलेलं आहे. तसं हरे कृष्ण महामंत्राचा पण जप केला गेला. अशा या हरे कृष्णाच्या महामंत्रामध्ये जे सामर्थ्य आहे, त्या सामर्थ्याला प्रत्यक्ष अनुभवा आणि म्हणूनच या एकीमध्ये, की सगळ्यांनी एकत्र मग ते संकीर्तनामध्ये खूप बळ आहे. आणि ते ते वातावरणाला सुद्धा बदलू शकतं. वातावरणाला निर्जंतुकीकरण करू शकतं वातावरणाचं, की जे काही जंतू असतील ते सुद्धा त्याने नाहीसे होतात. म्हणून कोव्हिडमध्ये कितीतरी वेळेला कारण त्या त्या पॉझिटिव्ह वाइब्सची खूप गरज होती. त्या 2 वर्ष आपणच माहिती आपल्याला कशी काढली आहेत ती. आणि म्हणूनच खूप जगायला शिकवलंय आपल्याला त्या कोव्हिडनी सुद्धा. पण खूप भयंकर बघितलं आपण ह्याच्यामध्ये. आणि म्हणूनच या सगळ्या गोष्टी ज्या काही अनुभवल्या आहेत, प्रत्येकाला वेगवेगळ्या परिस्थितीतून जावं लागलं. खूप म्हणजे अजूनही विचार केला की अंगावर काटा येतो, पण खरोखर भगवंताच्या कृपेने आपण त्या गोष्टीतून आता खूप दूर आलेलो आहोत आणि आता त्याच्यातनं पूर्णपणे बाहेर पडण्याच्या मार्गावरती आहोत. तर याचा खूप आनंद आहे आणि भगवंतांची कृपा आहे ही सगळी. परंतु ज्यामध्ये आपण शिकलो त्या त्या जिथे आपल्याला खरोखर ज्या गोष्टींना अनुभवायला लागलं, तिथे आपल्याला या सामर्थ्याचं आणि ती त्यावेळेला खरोखर म्हणजे मी या 2020 मध्येच इस्कॉनच्या संपर्कात आले आणि खरोखर एक गुण म्हणजे मी माझा अनुभव म्हणून की कुठेतरी खूप सुंदर असं हे असोसिएशन मिळालं आणि सुंदर अशी कुठेतरी की ज्या ज्या काळामध्ये खरोखर मला असं वाटतं तिची नितांत गरज होती लोकांना. कारण आपण बघितलं की कोव्हिडनी त्रास होऊन जाण्यापेक्षा म्हणजे खरोखर परिस्थिती अशी होती की मानसिक संतुलन लोकांची कितीतरी बिघडली. आणि मनाचे आजार लोकांना झाले, की ही फॅक्ट आहे. ही खरी परिस्थिती झालेली आहे, की कोव्हिडनी तर लोकांना खरोखर असं केलंच म्हणजे अनेक लोकं मृत्यू पावले याच्यामध्ये. परंतु त्याचबरोबर आपण ऐकतो, की म्हणजे इव्हन परदेशांमध्ये असो, भारतामध्ये असो, अनेक लोकं या गोष्टीचे बळी देखील पडलेले आहेत, ज्याला आपण डिप्रेशन आणि अनेक अशा गोष्टींनी संबोधतो. पण ह्याच मनाला आणि म्हणूनच कुठेतरी ती मनाचं दौर्बल्य घालवून कारण मग ह्या मीडिया आणि हे ते म्हणूनच मग भगवंतांनी त्या ज्या आधीच्या अध्यायांमध्ये मी उल्लेख केला, की मग जेव्हा आपण ह्या गोष्टी वाचतो खरंच मिळतं का हो त्याच्यातनं काय आनंद मिळतो? सकाळी वर्तमानपत्र उघडलंय आणि त्याच्यातल्या बातम्या वाचून फक्त आपल्याला निराशेचे सूर मिळतात. त्या मीडिया त्यांना फक्त पैसा दिला जातोय आणि त्यात ते फक्त लोकांचं आत्मबल घालवण्याचा प्रयत्न करताय. कुठेतरी दृढता आणण्याऐवजी कुठेतरी खचवतायत लोकांना. हे लक्षात घेऊन मग त्या गोष्टीला किती खरंच महत्त्व दिलं पाहिजे, हे जाणलं पाहिजे. मग या भौतिक गोष्टीतून मग पुढे याचा उल्लेख येणार आहे काही अध्यायांमध्ये. हे आत्ताच्या या हरे कृष्णाच्या मंत्राला अनुसरून मी काही सांगितलं. अनेक मोठे लोक या मंत्राबाबत काय म्हणतात? जॉर्ज हॅरिसन म्हणाले, "ही खरोखरच ईश्वराचा साक्षात्कार होण्याची प्रक्रिया आहे." जीन पॉल जे हॅलीचे सर्वात तरुण दिग्दर्शक आणि महामंत्राचा जप सुरू केल्यापासून सर्व काही मला अनुकूल असं घडायला लागलेलं आहे. जे फोर्डचे मालक मी ज्यांना म्हटलं, की अल्बर्ट ब्रश फोर्ड मालक
ज्यांना अमरीश प्रभू म्हटलं जातं, की हरे कृष्णाच्या मंत्र जपामुळे मी आयुष्यातील चढ उतार सहजपणे आत्मविश्वासाने आणि मनःशांतीने पार करू शकलो. मग ते सामर्थ्य मिळालं. असे अनेक आहेत, की जे दिग्दर्शक आहेत, जे मॉडेलिंगच्या ह्याच्यामध्ये आहेत. की ही स्त्री आणि ही स्त्री एवढी तुम्हाला ओळखू येणार नाही. इतकी अग्रगण्य युरोपियन मॉडेल. सॉरी एक मिनिट. अशा या बऱ्याच वेगवेगळ्या दिग्गज लोकांनी आपलं मत आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. अशा प्रकारे तुम्ही नामजप करा आणि आनंदी राहा. इति षष्ठोध्याय समाप्ता. जो भक्तीच्या योगाला आपण आज सुरुवात केलेली आहे आणि या सुंदर भक्तीचा मार्ग आपण उद्यापासून सुरू करणार आहोत. 7व्या अध्यायापासून प्रत्यक्ष भक्ती योगामध्ये आपण शिरणार आहोत. इति षष्ठोध्याय समाप्ता. उद्याचं सेशन तुम्ही मला चॅटमध्ये सगळ्यांनी उत्तरं द्या. रविवार आहे, तुम्ही सगळे सेशनला उपस्थित राहाल. त्याप्रमाणे मी वेळ किंवा त्याप्रमाणे मी उद्याच्या सेशनचं तर सगळे उपस्थित राहू शकता. मला चॅटमध्ये हो नाही उत्तरं देऊ शकता. ओके ग्रेट. किती मेजॉरिटी हो उत्तरं येतात त्याच्यावरती मग मी ठरवते. ठीक आहे. नागराज, प्रभूजी, राजेश्री. ठीक आहे, ग्रेट. मग मी बहुतेक थोडीशी वेळ कदाचित 3:30 ची 4. ओके, ग्रेट. धन्यवाद. प्रभूजी, माताजी धन्यवाद. ग्रेट. तर नक्की आपलं सेशन असणार. माझ्याकडून कुठल्याही कडून खंड नसणार आहे. त्याच्यामुळे आपण घेऊया. फक्त मे बी 3:30चं 4ला असेल तर ते मी ग्रुपवर कम्युनिकेट करेन आणि त्याप्रकारे आपलं नक्की उद्या अध्ययन वर्ग होईल. आता मी शेअरिंग थांबवते आणि रेकॉर्डिंग थांबवते.